आमच्या तालुक्यात आमदार नितेश राणेंसाठी 95% मतदान होणार। झालेल्या मतदानात 95% मतदान। सिंधुदुर्गामध्ये कुठे येत आहे ते बघ महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी हे नाही खाली घे, हे नाही मालवण कुडाळमधून निलेश राणे उभे आहेत। कणकवली देवगड वैभववाडीमधून नितेश राणे उभे आहेत। वातावरण अतिशय चांगलं आहे याला कारण जनतेचा फारच चांगला प्रतिसाद आहे दोन्ही ठिकाणी आणि म्हणून दोघेही अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून येणार याच्यावर माझा विश्वास आहे। आता याबद्दल सविस्तर माहिती घेतल्याशिवाय बोलणं योग्य नाही, पण तुमचा एक शब्द आहे की वेटीला धरणं कितपत योग्य आहे, मी म्हणणं योग्य नाही। अशा प्रकारे एका पक्षाच्या प्रमुख पक्षाच्या नेत्याला अशा प्रकारे वागणूक देणं हे मला पसंत नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।